विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण 10th मॅथमॅटिक्स चॅप्टर 3 सर्कल म्हणजेच वर्तुळ आणि यामधील प्रॅक्टिस सेट 3.1 मधील सर्व प्रश्न. चला तर पाहूया मग वर्तुळ संकल्पना आणि प्रॅक्टिस सेट 3.1. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण सर्कल चॅप्टर 3 म्हणजेच वर्तुळ आणि या वर्तुळामध्ये या पाठामधील महत्त्वाचे पॉइंट या ठिकाणी आपण सुरुवातीला अभ्यासणार आहोत, तर ते समजून घेणार आहोत. यामध्ये पहिला पॉइंट आहे सर्कल पासिंग थ्रू 1, 2 and 3 पॉइंट. म्हणजे सर्कल वर्तुळ 1, 2 आणि 3 बिंदूपासून कोणत्या प्रकारे जातं किंवा म्हणजे जाणारे वर्तुळ नेमकं काय त्यांची प्रॉपर्टी आहे याबद्दल माहिती. त्यानंतर सर्कल टचिंग इच अदर म्हणजे स्पर्श वर्तुळे, दोन वर्तुळे जेव्हा एकमेकाला टच करतात तेव्हा कोणत्या संकल्पना आपल्याला पाहिजे आहे. त्यानंतर इनक्राइब्ड अँगल अँड इंटरसेप्टेड आर्क म्हणजेच अंतर्लिखित कोन आणि अंतरखंडित कोन. इनक्राइब्ड अँगल अँड इंटरसेप्टेड आर्क हा पण आपण या ठिकाणी भाग पाहणार आहोत. त्यानंतर सेकंड अँड टँजेंट अँगल थेरम म्हणजेच स्पर्शिका छेदिका प्रमेय हे पण आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. त्यानंतर सेकंड अँड टँजेंट वृत्तछेदिका आणि स्पर्शिका या संदर्भाचे काही गुणधर्म. अर्क ऑफ सर्कल वर्तुळ कंस, सायक्लिक क्वाड्रिलॅटरल चक्रीय चौकोन आणि थेरम ऑफ इंटरसेक्टिंग कॉर्ड म्हणजे जीवाच्या छेदनांचा प्रमेय. तर या सर्वांचा अभ्यास यामध्ये करणार आहोत आणि सर्वात सुरुवातीला आपणास माहित पाहिजे वर्तुळ ही संकल्पना काय आहे किंवा वर्तुळ म्हणजे काय. तर या ठिकाणी जर आपण पाहत असाल, फर्स्ट वी सी द कन्सेप्ट ऑफ सर्कल अँड व्हॉट or which figure we called a circle. Now we see here or look this figure. Here is O is a point and from O number of point are from O are equal distance. म्हणजे या ठिकाणी O पासून अनेक असे बिंदू आहेत जे ह्या O पासून समान अंतरावर आहेत आणि या सर्वांचा संच यालाच आपण वर्तुळ असं म्हणतो, त्याला आपण इंग्लिशमध्ये सर्कल असं म्हणतो. तर या ठिकाणी या वर्तुळाचा जो मध्यबिंदू असतो किंवा जो केंद्रबिंदू आहे याला सेंटर असं म्हटलं जातं. या ठिकाणी सेंटर आहे पॉइंट O, यालाच मराठीमध्ये केंद्रबिंदू असं म्हणतात. त्याचबरोबर केंद्रबिंदूपासून वर्तुळावरील जोडल्या जाणाऱ्या एका बिंदूला या ठिकाणी जर हा बिंदू जोडला आपण म्हणजे या ठिकाणी OA इज अ रेडियस ऑफ दॅट सर्कल म्हणजेच सेगमेंट OA इज रेडियस अँड नंबर ऑफ रेडियस वी कॅन ड्रॉ हिअर म्हणजेच आपण अशा अनंत त्रिज्या काढू शकतो. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे कॉर्ड मीन्स काय. एनी 2 पॉइंट ऑन द सर्कल वी कनेक्टेड वी गॉट कॉर्ड. या ठिकाणी पहा DC पॉइंट D अँड C ऑन द सर्कल वी जॉईंट म्हणजे आपण या ठिकाणी पॉइंट D आणि C जर आपण जॉईंट केलं तर या ठिकाणी आपल्याला सेगमेंट DC मिळतो. हा सेगमेंट DC म्हणजेच कॉर्ड. अँड इफ कॉर्ड इज पासिंग थ्रू सेंटर म्हणजे इफ एनी कॉर्ड पासिंग थ्रू सेंटर म्हणजेच जीवा जर केंद्रबिंदूतून गेली, ही जीवा आहे तर ही केंद्रबिंदूतून जायला नाही. तर आता ही जीवा MN ही केंद्रबिंदूतून गेली तर केंद्रबिंदूतून जाणाऱ्या जीवेला आपण या ठिकाणी डायमीटर असं म्हणतो, त्यालाच व्यास असं म्हणतात. म्हणजे या ठिकाणी सेगमेंट MN ही या वर्तुळाचा व्यास आहे किंवा डायमीटर आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट पण लक्षात आली असेल तुम्हाला, रेडियस म्हणजे स्मॉल r, डायमीटर D. सो डायमीटर इज ऑलवेज 2 टाइम्स ऑफ रेडियस. म्हणजे या ठिकाणी आपण असं लिहू शकतो D इज इक्वल टू 2r. तर या पद्धतीने आपल्याला वर्तुळाची माहिती असणं गरजेचं आहे. वर्तुळामध्ये वर्तुळ केंद्र, केंद्रबिंदू, त्रिज्या, व्यास, जीवा आणि या संकल्पना आपण अगदी 7वी 8वी पासून शिकत आहात. फ्रॉम 7th and 8th स्टँडर्ड वी कॅन लर्न ऑल दीज पॉइंट विथ व्हेरी क्लिअरली. नाउ इन दिस लेसन तर आपण या पाठामध्ये आपण आज पहिल्यांदा जो कन्सेप्ट पाहणार आहोत तो कन्सेप्ट म्हणजे द परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम द सेंटर टू अ कॉर्ड. तर या ठिकाणी पहिलाच आपल्याला गुणधर्म पाहायचा आहे
परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम सेंटर टू अ कॉर्ड, म्हणजेच केंद्रबिंदूतून जीवेवर काढलेला लंब. तर हा आहे केंद्रबिंदू आणि या केंद्रबिंदूतून हा जीवेवर काढलेला लंब आहे, म्हणजे या ठिकाणी हा परपेंडिक्युलर, या ठिकाणी जर नाव दिलं आपण एम. सो इन दिस फिगर ओ इज अ सेंटर, ए बी इज अ कॉर्ड अँड ओ एम इज परपेंडिक्युलर ड्रॉन टू अ कॉर्ड. तर या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल, या आकृतीमध्ये आपण परपेंडिक्युलर ड्रॉन टू कॉर्ड या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल, तर हा थेरम आपण 8वी 9वीला पण शिकलेला आहे आणि आपल्याला हे पण माहिती आहे की परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम टू अ कॉर्ड इज अ मिड पॉइंट ऑफ इट्स कॉर्ड अँड परपेंडिक्युलर टू द कॉर्ड. म्हणजे या ठिकाणी हा 90 डिग्री जर अँगल घेतला आपण तर हा एम हा मिड पॉइंट असतो ए बीचा. म्हणजेच या आकृतीमध्ये ओ केंद्रबिंदू आहे आणि ए बी जीवा आहे, म्हणजेच ओ सेंटर आहे अँड ए बी कॉर्ड वेअर ओ एम इज परपेंडिक्युलर ऑन ए बी. म्हणजे या ठिकाणी हा जर परपेंडिक्युलर आपण जोडला तर हा परपेंडिक्युलर जो आहे तो कॉर्डला बायसेक्ट करतो. म्हणजेच आपल्याला असं लिहिता येतं, म्हणजेच एम इज मिड पॉइंट ऑफ कॉर्ड ए बी. आणि हे या ठिकाणी शो पण केलेलं आहे आपण की हा एम हा मिड पॉइंट असतो कोणाचा, कॉर्ड ए बीचा. म्हणजे या ठिकाणी जीवा ए बी वर जर केंद्रबिंदूतून लंब टाकला तर तो जीवेला दुभागतो. हा थेरम आपण यापूर्वी पाहिलेला आहे आणि याचा आपल्याला बरेच उदाहरणं सोडवत असताना सुद्धा उपयोग होणार आहे. तर हे फक्त उजळणी आहे, पूर्वी आपण पाहिलेला आहे ऑलरेडी. यानंतर पाहूया आपण पुढील घटक. पुढचा जो घटक आहे तो म्हणजे कॉन्ग्रंट कॉर्ड टू अ सर्कल आर इक्विडिस्टन्स फ्रॉम सेंटर. म्हणजेच वर्तुळाच्या दोन जीवा वर्तुळ केंद्रापासून समदूर असतील तर त्या एकरूप असतात किंवा एकरूप असणाऱ्या जीवा समदूर असतात. तर मराठीमध्ये थोडा संकल्पना समजून घेऊयात. तर या ठिकाणी हा आहे ओ सेंटर ऑफ सर्कल. Here AB is a chord and DC also a chord where तर या ठिकाणी AB एकरूप CD आहे, means AB congruent CD. Then these chord are equidistance, म्हणजे या ठिकाणी वर्तुळ केंद्रापासून या समान अंतरावर असतात. म्हणजे थोडक्यात दोन जीवा जर एकरूप असतील, दोन जीवा वर्तुळ केंद्रापासून समदूर असतील तर या संदर्भामध्ये आपल्याला हा म्हणजे मुद्दा पाहायचा आहे. तर या दोन्हीही जीवा एकरूप आहेत हे पण लक्षात ठेवा. एकरूप जीवा, दोन एकरूप जीवा वर्तुळ केंद्रापासून समदूर अंतरावर असतात. म्हणजे या ठिकाणी OM एकरूप ON. म्हणजे या ठिकाणी ही बाजू जी लांबी सारखी दिलेली आहे पहा. जर या जीवा एकरूप असतील तर त्या वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असतात. इफ कॉन्ग्रंट कॉर्ड ऑफ अ सर्कल आर इक्विडिस्टन्स फ्रॉम द सेंटर. तर या ठिकाणी आपल्याला हे शिकायचं आहे आणि हे ऑलरेडी आपण यापूर्वीही शिकलेलं आहे. यानंतर पुढील मुद्दा आहे, नेक्स्ट पॉइंट इज सर्कल पासिंग थ्रू 1, 2 अँड 3 पॉइंट. म्हणजे या ठिकाणी आपल्याला शिकायचं आहे सर्कल एका बिंदूमधून आणि 2 बिंदूमधून आणि 3 बिंदूमधून कोणत्या प्रकारे पास होतं हे आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तर या ठिकाणी आपण पहिली आकृती काढलेली आहे, फर्स्ट, सेकंड फिगर अँड थर्ड फिगर. तर या ठिकाणी पहा, फर्स्ट फिगर मध्ये आपण एक पॉइंट घेतला या ठिकाणी, हा याला जर आपण पी नाव दिलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, फ्रॉम पी सो मेनी सर्कल्स आर पासिंग फ्रॉम पी. म्हणजे नंबर ऑफ सर्कल पासिंग फ्रॉम पी, भरपूर सर्कल या पी बिंदूतून गेलेली आहेत. त्यानंतर सेकंड आकृती पाहूयात. या ठिकाणी हे दोन बिंदू आहेत पी क्यू आणि पी आणि आर. तर या दोन बिंदूमधून फक्त दोनच सर्कल पास झालेले आहेत हे लक्षात आलं असेल तुमच्या. म्हणजे फ्रॉम 1 पॉइंट इन्फिनाइट सर्कल पासेस, फ्रॉम 2 पॉइंट ओनली 2 सर्कल्स आर पासिंग.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल एका बिंदूतून अनेक किंवा अनंत वर्तुळे जातात, दोन बिंदूतून फक्त दोनच वर्तुळे जाऊ शकतात. आणि या ठिकाणी जर थर्ड आकृती आपण पाहिली तर थर्ड आकृतीमध्ये हे पॉइंट आहेत आपल्याला या ठिकाणी दिलेले पी, आर आणि क्यू. तर ह्या पी क्यू आर मधून ओनली वन सर्कल पास. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळाली, एका बिंदूतून अनंत सर्कले जातात, दोन बिंदूतून दोनच सर्कले जाऊ शकतात आणि तीन बिंदूतून हे एक आणि एकच सर्कल पास होतं. तर हे आपल्या लक्षात आलं असेल. यानंतर पाहूया काही महत्वाचे थेरम. त्यानंतर पुढचा जो कन्सेप्ट आहे तो कन्सेप्ट म्हणजे सेकंड अँड टँजंट. तर या ठिकाणी पहा, सेकंड अँड टँजंट आपल्याला शिकत असताना तर या ठिकाणी आपल्याला सेकंड आणि टँजंट या संकल्पना शिकायच्यात, म्हणजेच वृत्तछेदिका आणि स्पर्शिका. तर मित्रांनो, सेकंड अँड टँजंट शिकत असताना सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जर समजा अ लाईन पासिंग इंटू सर्कल, म्हणजे या ठिकाणी एखादी रेषा जर वर्तुळाला छेदून जात असेल तर याला म्हटलं जातं सेकंड. म्हणजे या ठिकाणी जर आपण याला नाव दिलं एल, सो हिअर लाईन एल इज अ सेकंड ऑफ सर्कल. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल रेषा एल ही वर्तुळाची वृत्तछेदिका आहे. म्हणजे रेषा एल ही काय आहे, या वर्तुळाला छेदून जाते म्हणून याला ठिकाणी वृत्तछेदिका असं म्हटलं जातं आणि वृत्तछेदिका म्हणजेच सेकंड. त्यानंतर आपल्याला शिकायचं आहे टँजंट. तर टँजंट म्हणजे काय, अ लाईन ओनली पास अ सिंगल पॉइंट और टच ओनली एट वन पॉइंट टू अ सर्कल, इट्स कॉल्ड टँजंट. हिअर लाईन एम. नाऊ या ठिकाणी जर आपण या आकृतीमध्ये पाहिलात तर लाईन एम इज टचेस ॲट ओनली वन पॉइंट टू अ सर्कल, इट्स कॉल्ड टँजंट. सो लाईन एम इज अ टँजंट ऑफ सर्कल. म्हणजेच रेषा एम ही स्पर्शिका आहे. तर आपल्याला आकृतीमध्ये लक्षात आलं पाहिजे स्पर्शिका कोणती आणि छेदिका कोणती. त्यालाच आपण वृत्तछेदिका किंवा छेदिका असं सुद्धा शॉर्टमध्ये म्हटलं जातं. तर सेकंड अँड टँजंट या संदर्भामध्ये अनेक गुणधर्म आपल्याला या पाठामध्ये शिकायचे आहेत. पाहूया आपण पुढील भाग. पुढच्या भागामध्ये आपण शिकणार आहोत टँजंट थेरम. टँजंट थेरम म्हणजे काय आहे, त्या ठिकाणी पहा, हिअर यल इज अ टँजंट. म्हणजे या ठिकाणी यल ही एक स्पर्शिका दिलेली आहे. अ टँजंट ॲट एनी पॉइंट ऑफ सर्कल इज अ परपेंडिक्युलर टू द रेडियस ॲट द पॉइंट टू कॉन्टॅक्ट. म्हणजे वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जाणारी स्पर्शिका आणि तो बिंदू केंद्राशी जोडणाऱ्या त्रिज्येला लंब असतो. म्हणजे अतिशय सोपा भाग असा आहे की जर समजा एखादी टँजंट असेल किंवा स्पर्शिका असेल तर ती स्पर्शिकेचा स्पर्शबिंदू आणि हा केंद्रबिंदू जोडणारी जी ही त्रिज्या असते ही या स्पर्शिकेला लंब असते, परपेंडिक्युलर असते. हे आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं आहे आणि याची सिद्धता ऑलरेडी पुस्तकामध्ये दिलेली आहे. कारण या ठिकाणी आपल्याला जी सिद्धता दिलेली आहे ती कशी आहे तर इनडायरेक्ट मेथडने सिद्धता दिलेली आहे किंवा इनडायरेक्ट मेथडने ती सिद्ध केलेली आहे. अप्रत्यक्ष पद्धतीची सिद्धता आहे आणि त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी एम, ए, एन हे बिंदू वेगवेगळे आहेत वगैरे असं दाखवलेलं आहे आणि शेवटी पुन्हा ते नाहीत, यावरून आपण असं म्हणतो. तर तुम्ही एकच लक्षात ठेवा, कोणतंही वर्तुळ असेल आणि त्याला जर एखादी टँजंट काढली अशी आणि या ठिकाणी सेंटरमधून जर हा पॉइंट जोडला तर हे परपेंडिक्युलर असणार, हे 100%च एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे या आकृतीमध्ये काय लिहू शकतो आपण, ओ ए इज परपेंडिक्युलर टू सेगमेंट ओ ए इज परपेंडिक्युलर टू सेगमेंट एम एन. तर याचा अर्थच असा आहे की स्पर्शबिंदूतून काढलेली त्रिज्या स्पर्शिकेस लंब असते. म्हणजे शॉर्टमध्ये हे वर्तुळाच्या कोणत्याही एका बिंदूतून एवढं सगळं लिहिण्यापेक्षा फक्त तुम्ही एवढं जरी लिहिलात, स्पर्शबिंदूतून
काढलेली त्रिज्या स्पर्शिकेस लंब असते. आणि याचाच आता कॉन्व्हर्स आपल्याला पाहायचं आहे. कॉन्व्हर्स मध्ये काय असणार आहे, तर कॉन्व्हर्स मध्ये काय असतं तुम्हाला माहिती आहे की जर स्पर्शिकेचा जर लंब असेल, म्हणजे लंब असतो तर ती स्पर्शिका असते, हा त्याचा कॉन्व्हर्स असेल. म्हणजे अ लाईन परपेंडिक्युलर टू अ रेडियस. बघ पहा या ठिकाणी सांगितलंय अ लाईन परपेंडिक्युलर टू अ रेडियस ॲट इट्स पॉइंट ऑन द सर्कल इज अ टँजेंट. म्हणजेच वर्तुळाच्या त्रिज्येच्या बाह्य टोकातून जाणारी आणि त्रिज्येला लंब असणारी रेषा त्या वर्तुळाची स्पर्शिका असते. म्हणजे या ठिकाणी ह्यांना सांगायचं आहे इफ OM perpendicular to line L and here OM is radius. if जर OM ही रेषा L ला लंब असेल आणि OM ही जर त्रिज्या असेल तर लाईन L इज अ टँजेंट. हा त्याचा कॉन्व्हर्स आहे आणि हा कॉन्व्हर्स सुद्धा आपल्या पुस्तकामध्ये व्यवस्थित पद्धतीने समजावून सांगितलाय. तरीही काही अडचण असेल तर मला मी व्हॉट्सअप करू शकतात, आपण हा थेरम सुद्धा पाहू शकतो. तर अतिशय सोप्या पद्धतीने या गोष्टी लक्षात ठेवायच्यात आपल्याला. आणि यावरच आधारित आपल्याला जो काही प्रॉब्लेम सेट सोडवायचा आहे किंवा आणखी काही थेरम पाहिजेत ते आपण पाहूयात. यानंतर जो पुढचा घटक आहे तो म्हणजे आहे टँजेंट सेगमेंट थेरम. टँजेंट सेगमेंट थेरम म्हणजे काय आहे, तर या ठिकाणी पहा टँजेंट सेगमेंट थेरम मध्ये टँजेंट सेगमेंट ड्रॉ फ्रॉम अ एक्सटर्नल पॉइंट टू अ सर्कल आर कॉन्ग्रंट. म्हणजेच अतिशय सोपा भाग आहे. एका बिंदूतून, समजा हा एक बिंदू आहे ए, ह्या एक बिंदूतून जर समजा एका वर्तुळाला दोन टँजेंट काढल्या, म्हणजे हे AM काढली आणि दुसरी टँजेंट जर AN काढली तर ह्या दोन्ही पण टँजेंट सारख्या लांबीचे असतात. एवढंच या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. आणि सहज अगदी दोन त्रिकोण एकरूप दाखवून आपण हे सिद्ध करू पण शकतो. म्हणजे या सर्कलमध्ये टँजेंट सेगमेंट थेरम असा सांगतो वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूतून त्या वर्तुळास काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. आणि हे दोनच काढता येतात हे पण लक्षात ठेवा, तिसरा काढता येत नाही इथून. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एवढं सिद्ध करायचं आहे सेगमेंट AM कॉन्ग्रंट सेगमेंट AN. तर हे सिद्ध कसं गेलंय हे पण मी तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सिद्धता. तर या ठिकाणी हा जोडून घेतला AO, त्यानंतर हा पॉइंट जोडला. तर पहा हे दोन त्रिकोण AON, ट्रायंगल AON अँड ट्रायंगल AOM. आता ह्या दोन त्रिकोणामध्ये ON अँड OM इक्वल आहे. म्हणजे सेगमेंट ON कॉन्ग्रंट सेगमेंट OM बिकॉज रेडियस, ती रेडियसच आहे ह्या सर्कलची. त्यानंतर हे सेगमेंट OA कॉन्ग्रंट सेगमेंट OA बिकॉज कॉमन साइड. त्यानंतर या ठिकाणी हा परपेंडिक्युलर दाखवू शकता तुम्ही. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल अँगल ONA कॉन्ग्रंट अँगल OMA each 90 degree because a radius from tangent point. म्हणजे या ठिकाणी स्पर्शबिंदूतून काढलेली त्रिज्या आहे म्हणून. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला असं लिहिता येतं ट्रायंगल AON कॉन्ग्रंट ट्रायंगल AOM. म्हणजे हे दोन त्रिकोण एकरूप झाले. आणि दोन त्रिकोण एकरूप असतील तर एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू म्हणजे करस्पॉन्डिंग साइड ऑफ कॉन्ग्रंट ट्रायंगल आल्सो कॉन्ग्रंट. सो हेन्स आपण असं लिहू शकतो सेगमेंट AN कॉन्ग्रंट सेगमेंट AM करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ कॉन्ग्रंट ट्रायंगल. करस्पॉन्डिंग साइड ऑफ कॉन्ग्रंट ट्रायंगल या रिझन खाली आपल्याला हे सांगता येतं. म्हणजे अशा पद्धतीने सिद्धता आहे. फक्त या ठिकाणी तुम्हाला जे काही लिहायचं आहे गिवन प्रूफ वगैरे ते सगळं जर लिहिलं तर तुम्ही ही सिद्धता लिहू शकतात. यानंतर पुढील भाग आहे आपल्याला प्रॅक्टिस सेट 3.1. आणि
TSET 3.1 मध्ये काही प्रश्न दिलेले आहेत. तर या ठिकाणी या प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची आहेत. तर हे जर प्रश्न आपण पाहत असाल तर मराठीमध्ये सुरुवातीला मी प्रश्न वाचतो. दिलेल्या वर्तुळामध्ये सी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 6 सेंटीमीटर आहे. म्हणजे या वर्तुळाची त्रिज्या आहे 6 सेंटीमीटर, म्हणजे CA 6 सेंटीमीटर आहे. रेषा AB ही वर्तुळाला बिंदू A मध्ये स्पर्श करते. तर AB रेषा या ठिकाणी A मध्ये स्पर्श करते. तर या माहितीवरून खाली प्रश्नाची उत्तरे द्या. आणि पहिलाच प्रश्न आहे. हाच प्रश्न जर इंग्लिश मध्ये सांगितला असेल तर इन द फिगर द रेडियस ऑफ अ सर्कल विथ द सेंटर C is 6 centimeter and line AB is a tangent at point A. Answer the following question. What is the measurement of angle CAB? तर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे अँगल CAB चं मेजरमेंट काय आहे. हा पहिलाच प्रश्न आहे. तर या ठिकाणी जर पाहिलात तर अँगल CAB म्हणजे या ठिकाणी तर हा 90 अंशाचा असतो, म्हणून याचं उत्तर आहे कोन CAB बरोबर 90 अंश. आणि याचं रिझन काय आहे? टॅन्जंट थेरम. टॅन्जंट थेरम नुसार आपण याचं उत्तर लिहू शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे. बिंदू C हा रेषा AB पासून किती अंतरावर आहे? तर बिंदू C हा या AB रेषापासून किती अंतरावर आहे म्हणजे आपल्याला हे AB लिहायचं आहे. म्हणजे हाच प्रश्न जर आपण इंग्लिश मध्ये वाचला, व्हॉट इज द डिस्टन्स ऑफ पॉइंट C फ्रॉम द लाईन AB अँड फाय. तर या ठिकाणी आपल्याला हे माहिती आहे सेगमेंट CA परपेंडिक्युलर टू सेगमेंट AB अँड CA इज इक्वल टू 6 सेंटीमीटर. आणि म्हणून आपल्याला असं लिहिता येतं C is at distance of 6 centimeter from line AB. म्हणजे 6 सेंटीमीटर डिस्टन्स फ्रॉम लाईन AB. हा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर झालं. त्यानंतर तिसरा प्रश्न दिलाय आपल्याला. जर लेंथ ऑफ A, B इज इक्वल टू 6 सेंटीमीटर म्हणजे AB हे AB किती आहे? 6 सेंटीमीटर. फाइंड द लेंथ ऑफ BC. तर आपल्याला हे BC फाइंड आउट करायचं आहे. तर या ठिकाणी पहा आपल्याला या ट्रायंगल मध्ये हे CA माहिती आहे 6 सेंटीमीटर. आता AB पण 6 सेंटीमीटर दिलेला आहे. तर आपल्याला असं लिहिता येतं दिलेल्या आकृतीमध्ये ट्रायंगल ABC अँगल CAB इज इक्वल टू 90 डिग्री. सो BC स्क्वेअर इज इक्वल टू AB स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर बिकॉज पायथागोरस थेरम. तर या ठिकाणी BC स्क्वेअर इज इक्वल टू वी नो AB इज गिवन 6 स्क्वेअर प्लस AC 6 स्क्वेअर इज इक्वल टू 36 प्लस 36. BC स्क्वेअर इज इक्वल टू 7. हेन्स BC इज इक्वल टू स्क्वेअर रूट 72 means square root 2 into 36 is equal to 36 square root काढला तर 6 आणि हे square root 2 as it is centimeter. In this way we have the value of BC is equal to 6 square root 2. Now fourth question. तर या ठिकाणी फोर्थ क्वेश्चन असा आहे आपल्याला विचारलेला. फोर्थ क्वेश्चन मध्ये असं विचारले व्हॉट इज द मेजर ऑफ अँगल ABC अँड फाय. तर या ठिकाणी हे ABC हे अँगल आपल्याला विचारलेला आहे. तर अगदी सिंपल पद्धतीने असं लिहू शकतो इन ट्रायंगल ABC वी नो AB इज इक्वल टू म्हणजे किंवा कॉन्ग्रंट AB कॉन्ग्रंट AC बिकॉज each measurement is 6 centimeter. So triangle ABC is a isosceles triangle म्हणजे समद्विभुज त्रिकोण आहे. अँड वन अँगल CAB इज इक्वल टू 90 डिग्री. म्हणजे हा जर आयसोस्केल असेल आणि हा जर 90 असेल सो अँगल ABC इज इक्वल टू अँगल ACB इज इक्वल टू 45 डिग्री. म्हणजे आपल्याला असं म्हणता येतं या त्रिकोणामध्ये
जर याच्या दोन बाजू समान असतील आणि एक अँगल राईट अँगल असेल तर तो आयसोस्केलस ट्रायंगल असेल आणि तो पण राईट अँगल आयसोस्केलस ट्रायंगल आहे. आणि या ठिकाणी मग राहिलेले दोन कोण हे 45 चे असतील म्हणून आपण असं लिहू शकतो अँगल ABC बरोबर 45 डिग्री. याला पण तुम्हाला मार्क नक्कीच मिळतील. यानंतर पाहूया क्वेश्चन सेकंड. क्वेश्चन सेकंड आहे आपल्याला आकृती दिलेली आहे क्वेश्चन सेकंडची. तर क्वेश्चन सेकंड आपण वाचून घेऊया सुरुवातीला. इन द फिगर O is the center of circle from point R. Segment RM and RN are tangent segment touching to the circle at point M and N. If OR is 10 cm and radius is 5 cm, this radius is 5 cm, then first question is what is the length of each tangent segment. तर या ठिकाणी आपल्याला ह्या टँजंट सेगमेंटची लेंथ फाइंड आउट करायची आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे व्हॉट इज द मेजर ऑफ अँगल MRO. अँगल MRO हा आपल्याला मेजर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मेजर करायचं आहे MRN. आता MRO माहित झाला की तेवढाच हा असतो हे पण आपल्याला माहिती आहे. तर यावरून आपण लिहू शकतो. तर या ठिकाणी हा प्रश्न सोडवत असताना सर्वात सुरुवातीला आपल्याला हे घ्यावं लागेल फाइंड आउट करून की टँजंटची लेंथ किती असेल. तर या ठिकाणी पहा आपण एक ट्रायंगल जर हा घेतला या ठिकाणी हे परपेंडिक्युलर असणार आहे OM परपेंडिक्युलर टू म्हणजे आपण असं लिहू शकतो त्रिकोण ONR मध्ये म्हणजे इन ट्रायंगल ONR angle ONR is equal to 90 degree. So OR square is equal to ON square plus NR square by Pythagoras theorem. तर या ठिकाणी OR किती दिलेला आहे आपल्याला तर OR आहे 10 square is equal to ON 5 square plus NR square. सो हे झालं हे 100 इज इक्वल टू हे 25 प्लस NR स्क्वेअर मीन्स NR स्क्वेअर इज इक्वल टू 100 minus 25. So NR square is equal to 75. So NR is equal to square root 75 means in square root 25 into 3. Square root of 25 5 and square root 3 as it is centimeter. So tangent of MR is equal to NR is equal to 5 square root 3 centimeter because the tangent segment theorem length of each segment is 5 root 3. तर या पद्धतीने आपण या ठिकाणी लेंथ ऑफ सेगमेंट काढलेला आहे. म्हणून आपण असं पण लिहू शकतो लेंथ ऑफ ईच सेगमेंट tangent segment is 5 root 3 centimeter. हा झाला पहिला प्रश्न. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण पाहूयात. आता या ठिकाणी हा राईट अँगल ट्रायंगल आहे. राईट अँगल ट्रायंगल मध्ये या ठिकाणी OR 10 आहे आणि हे 5 आहे म्हणजे ही साइड जी आहे ती हाफ ऑफ 10 सेंटीमीटर आहे. म्हणजे या ठिकाणी हा 30 डिग्री अँगल असला पाहिजे, हा पण 30 डिग्री अँगल असला पाहिजे. बिकॉज आपण जर दुसऱ्याचं प्रश्न उत्तर लिहित असाल हा झालं पहिल्याचं उत्तर. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना आपण असं लिहू शकतो इन ट्रायंगल RMO. हा RMO हा जर ट्रायंगल आपण गृहीत धरला तर आपल्याला असं लिहिता येतं OM is equal to 5 and OR is equal to 10 means OM is half of OR. म्हणजे ही OM ही OR च्या हाफ आहे म्हणजे आपल्याला असं लिहिता येईल अँगल MRO is equal to 30 डिग्री आणि याचं रिझन आहे कॉन्व्हर्स ऑफ
30, 60 and 90 डिग्री ट्रायंगल थेरम म्हणजे 30, 60, 90च्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार जर कर्णाच्या निम्मी एक बाजू असेल तर त्याच्या समोरचा कोन हा 30 अंशाचा असतो. अँड सेम वे आपल्याला पाहिजे आता तिसऱ्या प्रश्नामध्ये अँगल MRN इज इक्वल टू अँगल MRO प्लस अँगल NRO म्हणजे आपल्याला जर ह्या दोन हा पूर्ण मोठा अँगल पाहिजे असेल तर हा 30 आणि हा 30 यांची बेरीज करावी लागेल म्हणजे हे 30 डिग्री प्लस 30 इज इक्वल टू 60 डिग्री. सो मेजर अँगल MRN इज इक्वल टू 60 डिग्री. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि हे सर्व प्रश्न तुम्ही तोंडी सुद्धा सोडवू शकतात. बाय ओरली ऑल्सो यू कॅन सॉल्व दीज क्वेश्चन विदिन सेकंड. तर आणि थोडी जर माहिती लिहिला तर तुम्हाला याचे पैकीच्या पैकी मार्क मिळून जातील. इतका सोपा हा भाग आहे. फक्त आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे, टँजंट सेगमेंट असेल तर या ठिकाणी परपेंडिक्युलर असते. एका बिंदूमधून दोनच टँजंट काढता येतात आणि ते दोन्ही पण इक्वल असतात. हे जर सोपे सोप्या गोष्टी लक्षात राहिल्या तर तुम्ही हे प्रश्न सहज सोडवू शकतात. यानंतर पाहूया आपण क्वेश्चन 3. तर या ठिकाणी क्वेश्चन 3 मध्ये आपल्याला एक फिगर दिलेली आहे, आकृती या ठिकाणी पाहत आहोत आपण आणि प्रश्न सांगितले आहे आपल्याला सेगमेंट RN and segment RM are tangent segment of circle with center O. Prove that segment OR bisect angle MRN and MON. म्हणजे आपल्याला या ठिकाणी प्रूव्ह करायचंय की हा जो म्हणजे OR आहे हा MON याला बायसेक्ट करतो आणि MRN याला पण बायसेक्ट करतो. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर सिद्ध करत असताना पहा प्रूफ. मराठीमध्ये जर हा प्रश्न वाचला असेल तुम्ही तर मराठीमध्ये असं सांगितलंय रेख RM आणि रेख RN हे केंद्र O असलेल्या वर्तुळाचे स्पर्शिका खंड आहेत. जर तर रेख OR हा कोन MRN आणि कोन MON या दोन्ही कोणाचा दुभाजक आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर याची सिद्धता लिहित असताना अतिशय सोप्या पद्धतीने लिहिता येतं. प्रूफ जर लिहायचं असेल आपल्याला याचं तर आपल्याला असं लिहिता येतं इन ट्रायंगल RMO अँड RNO म्हणजे हा वरचा एक ट्रायंगल आणि खालचा एक ट्रायंगल RMO RNO या दोन ट्रायंगलचा विचार करूयात. आता ह्या दोन ट्रायंगल मध्ये कोन RMO इक्वल टू कोन RNO 90 डिग्री each because tangent theorem. Here हा जो आता हे दोन्ही 90 आहे हे कळालं आपल्याला. त्यानंतर हा जो OR आहे हा काय आहे, हायपोटेनियस आहे म्हणजेच कर्ण आहे. OR is hypotenuse and common to triangle. म्हणजे हा जो OR आहे हा हायपोटेनियस आहे आणि या दोन्ही ट्रायंगलला तो कॉमन आहे. तर या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल म्हणजे ही कॉमन साइड आहे. त्याचबरोबर हे OM आणि ON म्हणजे आपल्याला असं लिहिता येतं सेगमेंट OM कॉन्ग्रंट सेगमेंट ON रेडियस ऑफ सर्कल आणि म्हणून आपल्याला असं लिहिता येतं सो ट्रायंगल RMO कॉन्ग्रंट ट्रायंगल RNO आणि याचं रिझन आहे हायपोटेनियस साइड थेरम म्हणजेच कर्णभुजा प्रमेयानुसार हे दोन त्रिकोण आपल्याला एकरूप दाखवता येतात. आणि हे एकरूप दाखवल्यानंतर आपण असं लिहू शकतो अँगल MRO कॉन्ग्रंट अँगल NRO म्हणजे हे दोन कोण एकरूप आहेत संगत कोण असल्यामुळे आणि त्यानंतर हे जे दोन कोण आहेत हे पण दोन कोण एकरूप असतील म्हणजे अँगल MOR कॉन्ग्रंट अँगल NOR
आणि ह्या दोन्हीचं रिझन काय आहे? करस्पॉन्डिंग अँगल ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल. करस्पॉन्डिंग अँगल ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल म्हणजेच एकरूप त्रिकोणाचे संगत कोण एकरूप असतात आणि म्हणून आपण डायरेक्ट असं लिहू शकतो सेगमेंट OR bisects angle MRN and angle MON. तर या पद्धतीने हे सिद्ध झालेलं आहे. यानंतर पाहूया आपण प्रॅक्टिस सेट 3.1 मधील चौथा प्रश्न पाहूया आपण. चौथा प्रश्न जर वाचत असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न असा दिलेला आहे 4.5 सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत तर त्या स्पर्शिकेमधील अंतर किती असेल हे सहकारण लिहा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे, जर आपण प्रश्न इंग्लिशमध्ये वाचत असाल तर इंग्लिशमध्ये आपल्याला असं दिलेलं आहे व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल टँजंट ऑफ अ सर्कल हॅव्हिंग रेडियस 4.5 सेंटीमीटर जस्टिफाय युअर आन्सर. तर मित्रांनो या ठिकाणी आपण जर प्रश्न पाहिला तर या ठिकाणी आपल्याला हा O केंद्रबिंदू आहे आणि O केंद्रबिंदूला दोन टँजंट असे आहेत, म्हणजे हे टँजंट स्पर्शिका AB आणि स्पर्शिका CD या पॅरलल आहेत आणि त्यांचा स्पर्शबिंदू हा M आणि N आहे. तर या ठिकाणी आपण असं लिहू शकतो सोल्युशन लिहित असताना सेगमेंट AB पॅरलल सेगमेंट CD. आता हे सेगमेंट AB आणि सेगमेंट CD लिहिले तर हे ऑलरेडी टँजंट आहेत आणि हे दिलेलं आहे आपल्याला गिवन. याला आपण 1 नंबर नाव देऊया. त्यानंतर पहा फ्रॉम O हे M आपण जोडून घेतलं आणि फ्रॉम O N ऑल्सो जोडून घेतलं तर या ठिकाणी हे परपेंडिक्युलर तयार होतात. हा टँजंट थेरम आपल्याला माहिती आहे. म्हणजेच आपण असं लिहू शकतो सेगमेंट OM परपेंडिक्युलर सेगमेंट AB आणि सेगमेंट ON परपेंडिक्युलर टू सेगमेंट CD 2 नंबर आणि याचं रिझन आहे टँजंट थेरम. तर या ठिकाणी टँजंट थेरम नुसार आपण हे लंब दाखवलेले आहेत. आता पहा ह्या दोन लाईन पॅरलल आहेत आणि त्यांना एकाच O बिंदूतून दोन लंब टाकले असतील तर आपण असं लिहू शकतो फ्रॉम इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड 1 आणि 2 वरून आपल्याला असं लिहिता येतं MON आर कोलिनियर पॉइंट. म्हणजेच थोडक्यात M-O-N हे एक रेषीय बिंदू आहेत. तर याचं कारण असं आहे पहा एका बिंदूतून दोन समांतर रेषेला जर लंब टाकला असेल तर ती रेषा एकच असते हे लक्षात ठेवा. फ्रॉम एक्झाम्पल या ठिकाणी पहा हे दोन रेषा आहेत आणि हा एक बिंदू आहे. इथून या दोन्ही रेषेला जर लंब टाकला तर ही वेगळी अशी असू शकत नाही. याला लंब वेगळा आणि याला लंब वेगळा येत नाही. तर ही एकच रेषा असते. म्हणजे हे 3 पॉइंट हे कोलिनियरच असतात हे लक्षात ठेवा. दोन समांतर रेषा जर आपण अशा घेतल्या आणि या ठिकाणाहून लंब टाकला तर हा लंब इथं आला तर हा याचा लंब तिकडे नाही जाणार तर हा सरळच जाणार आहे. म्हणून हे 3 बिंदू कोलिनियर आहेत आणि आपल्याला ह्या दोन टँजंट मधील डिस्टन्स फाइंड आउट करायचे म्हणजे आपल्याला लेंथ ऑफ MEN पाहिजे. लेंथ ऑफ MEN इज इक्वल टू लेंथ ऑफ OM प्लस लेंथ ऑफ ON बिकॉज M-O-N. तर या ठिकाणी इज इक्वल टू जर आपण लिहिलं इज इक्वल टू OM मीन्स याची रेडियस दिलेली आहे 4.5 प्लस ON ऑल्सो 4.5. सो लेंथ ऑफ MEN इज इक्वल टू 9 सेंटीमीटर. तर या ठिकाणी 9 सेंटीमीटर हे अंतर येईल आणि म्हणून याचं उत्तर असं लिहू शकता डिस्टन्स बिटवीन पॅरलल टँजंट डिस्टन्स बिटवीन पॅरलल टँजंट इज 9 सेंटीमीटर. म्हणजेच दोन समांतर स्पर्शिकामधील जे अंतर आहे दोन स्पर्शिका समांतर आहेत आणि यांच्यातील अंतर जे आहे ते आहे 9 सेंटीमीटर.
9 सेंटीमीटर हे उत्तर या प्रश्नाचं बरोबर आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण या ठिकाणी म्हणजे प्रॅक्टिस सेट 3.1 अभ्यासलेला आहे. लवकरच आपण प्रॅक्टिस सेट 2, 3.2, 3.3 आणि प्रॉब्लेम सेट 3. हा पण आपण या ठिकाणी सोडवून घेणार आहोत. सोबत राहा, दररोज व्हिडिओ पहा. एक प्रश्न जर समजला नसेल तर पुन्हा पुन्हा पहा. नक्कीच तुम्हाला सर्व संकल्पना समजून येतील. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.